तुमचा माझा सामना आज इथे रंगणार आहे की तुमचा माझा सामना आज या पवई नगरीमध्ये रंगणार आहे. तुमच्या प्रत्येक गाण्याला लाभरे बुवा हा राजेश बुवा उत्तर देणार तुमची खरी हुशारी ओ लाभरे बुवा तुमची खरी हुशारी आज मी इथे पाहणार आहे. आणि जमलंच तर या रसिकांच्या साक्षीने आज हा राजेश बुवा या रंगमंचावरून बाजी मारून जाणार. म्हणून शाहिरा सोडलेला प्रश्न माझा फोन अरे वादाना तोड विषय काय माहितीये काढतो सगळे भारी भारी आहेत काढतो साहेब लय भारी आहे. विषय काय आज म्हणजे शाही म्हणतात घर म्हणतात शक्तीवाला सुरुवात करतात काय म्हणतात हे शक्तीवाला म्हणतात सुरुवात करतात म्हणून माधुरीवाल्याला बोलायला लागतो. पण म्हटलं आज आपण आपला ट्रॅक बदलायचा नाही. पण जर बुवा ट्रॅक हलवला तर तुमच्या गाडीला 14 तुम्ही 28 तासाचा मेगा ब्लॉक लागेल याची फक्त तुम्ही नोंद घ्या. म्हणतोय शाहिरा सोडलेला प्रश्न माझा फोन हात गुरु चरणी जोड हे हात गुरु चरणी जोड नाहीतर मोडी तुझी बोड. हात गुरु चरणी जोड नाहीतर मोडी तुझी बोड. हात गुरु चरणी जोड शाहिरा सोडलेला प्रश्न माझा फोन शाहिरा सोडलेला प्रश्न माझा फोन हात गुरु चरणी जोड ज्ञानी पंडित होऊन मोठे आला गायनाला अंधकाला विषयाला सांगतो तुम्हाला थोडीच भाषा तुम्ही तोड थोडीच भाषा तुम्ही तोड गुरु चरणी जोड नाही तर मोडी तुझी बोड. गुरु चरणी जोड नाही तर मोडी तुझी बोड. सूर्यनारायणाशी तुम्ही लग्न केलं विषयाची गातो राजेश गोड विषयाची गातो राजेश गोड. गुरु चरणी जोड नाही तर मोडी तुझी बोड. गुरु चरणी जोड नाही तर मोडी तुझी बोड.